आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या वाढदिवसानिमित्त जयसिंगपूर इथं स्केटिंग ट्रेकचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या वाढदिवसानिमित्त जयसिंगपूर इथं नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 3 प्रांगणामध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेतून नगराध्यक्ष सौनीता माने आणि उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते स्केटिंग ट्रॅकचा लोकार्पण सोहळा पार पडला. जयसिंगपूर आसपासच्या भागात कुठेही सार्वजनिक स्केटिंग ट्रॅक उपलब्ध नाही, त्यामुळं स्केटिंग करणाऱ्या खेळाडूंची कुचंबणा होत होती. खेळाडू सांगली इचलकरंजी ठिकाणी सराव करत देश आणि परदेशात प्रावीण्य पदकं मिळवत आहेत. याची दैनंदिन सरावांची अडचण लक्षात घेता उपनगराध्यक्ष श्री संजय पाटील यड्रावकर यांनी स्केटिंग ट्रॅक तयार करण्याची संकल्पना मांडली. या संकल्पनेचा पाठपुरावा प्रभाग क्रमांक 1 नगरसेवक श्री राहुल बंडगर सौ संगीता पाटील चिंचवडकर यांनी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक यांच्या सहकार्यानं स्केटिंग ट्रॅकची संकल्पना साकार झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी. आज जयसिंगपूर नगरपालिकेच्या वतीनं स्केटिंग ट्रॅकचं लोकार्पण सोहळा आज सन्माननीय आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं उद्घाटन घेण्यात आला. त्या अनुषंगाने आज इथं आपल्या तालुक्यातल्या आणि किंबहुना या गावातल्या मुलांना स्केटिंग करण्यासाठी खूप मोठी अडचण गेल्या एक वर्षामध्ये अडचण करण्याच्या माध्यमातून केलेल्या कामाला आज नगरपालिकेच्या माध्यमातून स्केटिंग ट्रॅक उपलब्ध करून दिले. त्याबद्दल याचा उपयोग सर्व नागरिकांनी करून घ्यावा. स्केटिंगच्या माध्यमातून आज आपल्यामध्ये चांगले प्लेयर्स घडावेत अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुनश्चदा या कामामध्ये सर्वच आमचे नगरसेवक नगराध्यक्ष सगळ्यांचं सहकार्य लागलं आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि याचा उपयोग पोरांनी चांगल्या पद्धतीने करावा अशी विनंती करतो.